नमस्कार. पुढचा अभंग आहे किती हे सुख. संत सोयराबाई यांचा हा अभंग आहे. या अभंगामध्ये स्वार्थात मीपणात गुंतलेल्या व्यक्तीची कशी फजिती होते याचे वर्णन केले आहे. पहिले आपण अभंगाचं वाचन करणार आहोत. किती हे सुख मानिती संसाराचे, काय हे साचे मृगजळ. अभ्रीची छाया काय साच खरी, तैसीच हे परी संसाराची. मी आणि माझे वागविती भार, पुढील विचार न करता. काहे गुंतले स्त्री पुत्र धना, काही वासना न सुटे यांची. सोयरा म्हणे अंती कोण सोडविल, फजिती होईल जन्मोजन्मी. आता या ठिकाणी मृगजळ आणि अभ्री. मृगजळ तुम्हा लोकांना माहिती असेल की खूप ऊन जेव्हा तापतं त्यावेळेस पुढचा जो रस्ता आहे आपण दुरून बघितल्यानंतर पुढे असं वाटतं फक्त पाणी आहे. पण पुन्हा आपण त्या ठिकाणी गेलो तर आपल्याला त्या ठिकाणी पाणी दिसत नाही, म्हणजे त्या मृगजळासारखं ते दिसतं. अभ्री जेव्हा खूप ढग साचलेले असतात तेव्हा आपण चला छान सावली आली असा विचार करतो, पण दुसऱ्या क्षणाला ते ढग निघून जातात. आता या ठिकाणी किती हे सुख मानिती संसाराचे, काय हे साचे मृगजळ. म्हणजे संसारामध्ये जे सुख मानणारे लोक आहेत, जो मानव आहे त्याचं हे सुख कसं असतं, मृगजळासारखं असतं. त्याचप्रमाणे अभ्रीची छाया जेव्हा ढग साचलेले असतात त्या ढगाच्या छायेखाली म्हणजे सावलीखाली उभे राहण्यासाठी आपण तयार असतो, परंतु ती एका क्षणामध्ये ते ढग बाजूला होतात. म्हणजे संसारसुद्धा हा क्षणिक आहे. मी आणि माझे वागविती भार, पुढील विचार न करता. कुठलाही पुढचा विचार न करता मानव म्हणजे मनुष्य हा मी आणि माझे या स्वार्थामध्येच डुबलेला आहे. त्याचप्रमाणे संसारामध्ये गुंतलेला आहे, स्त्री पुत्र धन यामध्येच ते आहे. यातून त्यांची वासना दूर होत नाही आहे. आणि म्हणून संत कवयित्री सोयराबाई म्हणतात अंती कोण सोडविल, फजिती होईल जन्मजन्मी. म्हणजे अंती सोडवणारा कोण आहे, तर हा परमेश्वर आहे, देव आहे. आणि म्हणून जर आपण या परमेश्वराच्या नामामध्ये तल्लीन झालो नाही किंवा त्याची आठवण ठेवली नाही तर नेहमी अशी फजितीच होत राहणार आहे. आपण आता या अभंगाचा सरळ अर्थ बघितलेला आहे, त्याचप्रमाणे याचा ब्रीफ अर्थ तसेच प्रस्तावनाही आपण बघणार आहोत. या ठिकाणी किती हे सुख संत कवयित्री सोयराबाईंची ही कविता आहे. प्रस्तावना बघूया. किती हे सुख हा अभंग श्री सकल संत गाथा मधून घेतलेला आहे. या अभंगाची रचना संत सोयराबाईंनी केलेली आहे. या अभंगात मीपणाने वागणाऱ्या व्यक्तींची कशी फजिती होते याचे वर्णन केलेले आहे. हे सगळं मी लिहिलेलं तुम्हा लोकांसाठी आहे. एखादी दुसरी चूक झाली किंवा ज्या ठिकाणी वाचताना कुठला पॉइंट आला असेल तर तो लक्षात घेऊ नका. आता प्रस्तावना आपण वाचली आहे, पुढे आपण सरळ अर्थ घेणार आहोत. मानव हा संसार सुखात आनंद मानतो, आपण व आपला संसार यातच सुख मानणारा. भौतिक सुखापेक्षा अधिक काही आहे हे त्यांना माहितीच नसते. हा प्रपंच त्यामागे धावणे म्हणजे मृगजळासारखे आहे. संसारसुद्धा मृगजळासारखाच क्षणिक आहे हे मानवास कळतच नाही. संत सोयराबाई म्हणतात जशी जमिनीवर पडलेली ढगांची सावली खरी नसते तसाच संसार आहे. लहान लहान गोष्टींमध्ये समाधानी असणाऱ्या माणसांची अवस्थाही एका जागी न थांबणाऱ्या ढगांसारखी आहे. म्हणजे हा जो संसार आहे याला ढगांची उपमा, अभ्रीची उपमा
संत कवयित्रीने दिलेली आहे. संत कवयित्री म्हणतात, सर्वसामान्य माणूस मी आणि माझे याच विचारात असतात. मीपणा आणि स्वार्थ यात ती मग्न झालेली असतात. अशा या मीपणात बुडालेल्या लोकांची भौतिक सुखाची वासना सुटतच नाही. संत सोयराबाई म्हणतात की मनुष्य हा सुखाचाच आनंद घेत असे, स्वार्थातच गुंतला असे, एकदाही मोक्षप्राप्तीचे अंतिम ध्येय विचारात घेतलेला नाही, तसेच चिरकाल टिकणारे देवाचे नाम जर घेतले नाही, तर अशीच जन्मोजन्मी फसगत होत राहील. हा झाला संदर्भ स्पष्टीकरण जो आपण ब्रीफमध्ये बघितला. पुढचा प्रश्न येतो आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. कंसात दिलेलेच आहे, अब्रिची फिलअप दिलेलं आहे. काय साच खरी, या ठिकाणी अब्रिची छाया हा शब्द आपण लिहिणार आहोत. मी म्हटलं की माझा हा शब्द येतो, हे नेहमी लक्षात ठेवा. मी आणि माझे, वागविती भार, या ठिकाणी माझे, त्यांचे, तुझे हे शब्द दिले आहेत. त्यापैकी माझे हा शब्द आपण लिहिणार आहोत. पुढचा प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. संत सोयराबाईंनी रचलेला अभंग कोणता? संत सोयराबाईंनी किती हे सुख हा अभंग रचलेला आहे. दुसरा प्रश्न आहे, संत सोयराबाईंच्या मते संसाराचे सुख कशासारखे आहे? संसाराचे सुख मृगजळासारखे आहे असे संत सोयराबाईंना वाटते. तिसरा आहे, संत सोयराबाई यांच्या मते लोक कशात गुंतले आहे? संत सोयराबाई यांच्या मते लोक स्त्री, पुत्र, धन यात गुंतले आहे. संसार कशासारखा आहे? ढगांच्या सावलीसारखा स्थिर नसलेला संसार आहे. पुढचा कुठलाही विचार न करता लोक कशाचा भार वाहतात? पुढचा विचार न करता लोक मी आणि माझाच भार वाहतात. हे झाले रिकामी जागा आणि एका वाक्यात प्रश्नांची उत्तरं. पुढचा आपण घेतो आहे, संदर्भ देऊन सरळ अर्थ लिहा. संदर्भ म्हणजे प्रस्तावना थोडी लिहायची आहे आणि नंतर सरळ अर्थ. पण या ठिकाणी पूर्ण अर्थ मी घेतलेला आहे. हा जो अभंग आहे, ही जी ओळ आहे अभंगाची, ती मार्च 2014 आलेली आहे. अभ्रीची छाया काय साच खरी, अभ्रीची छाया काय साच खरी, तैसीची हे परी संसाराची. प्रस्तावना आपण बघणार आहो, म्हणजेच संदर्भ. संत सोयराबाईंनी रचलेला हा अभंग म्हणजे किती हे सुख आहे. या अभंगात मृगजळामागे न लागता, तसेच संसार व ढगांची छाया यातील समानता वर्णन केलेली आहे. सरळ अर्थ बघा. संत कवयित्री म्हणतात की भौतिक सुखाच्या मागे धावणाऱ्या माणसाला माहिती नसते की हे सुख हा आनंद क्षणिक आहे. तो ढगांच्या सावलीसारखा आहे. जसे ढगांच्या सावलीत उभे असताना डोक्यावरची सावली थोड्या वेळाने निघून जाते, तसा संसारातील भौतिक सुखाचा आनंदही निघून जातो. या ठिकाणी संसार हा मृगजळ व ढगांसारखा क्षणिक आहे असे संत सोयराबाई स्पष्ट करतात. या ठिकाणी यावरून हे तुमचं मत आहे आणि ते तुम्ही लिहायला पाहिजे. त्यानंतर आहे प्रश्न, खालील प्रश्नाचे उत्तर 50 ते 60 शब्दात लिहा. संत सोयराबाईंनी संसाराची तुलना मृगजळाबरोबर का केली आहे? हा एक प्रश्न झाला. त्याला आर शब्द येणार, आर हा प्रश्न येणार आहे, सॉरी.
अभ्रीची छाया व मृगजळ हे शब्द संसारासाठी संत कवयित्रींना का योग्य वाटतात? आपण उत्तर बघतो आहे, किती हे सुख हा अभंग श्री सकल संत गाथा मधून घेतलेला आहे. या अभंगात संत कवयित्री सोयराबाईंनी रचलेला आहे. यामध्ये आहे हा अभंग संत कवयित्री सोयराबाईंनी रचलेला आहे. पुन्हा एकदा सुरुवात करूया. संत सोयराबाईंनी संसाराची तुलना मृगजळाबरोबर का केली आहे? दुसरं आहे, अभ्रीची छाया व मृगजळ हे शब्द संसारासाठी संत कवयित्रींना का योग्य वाटतात? दोन्ही प्रश्नांचं उत्तर मी एकच लिहिलेलं आहे. किती हे सुख हा अभंग श्री सकल संत गाथामधून घेतलेला आहे. हा अभंग संत कवयित्रींनी रचलेला आहे. या ठिकाणी कवयित्री लिहिलं, नंतर जागा सोडायची नाही. माहिती असेल तर सोयराबाई पण लिहायचं. या अभंगात संसार म्हणजे मृगजळ व अभ्रीची छाया आहे असे व्यक्त केले आहे. संसारातील आनंद मृगजळासारखा असतो, तरी लोक मी व माझे यातच रमले आहेत. त्यांना नेहमीसाठी असणारे चिरकाल टिकणारे सुख जे परमेश्वराच्याच नामात आहे हे समजत नाही. मृगजळासारख्या फसव्या भौतिक सुखातच मानव रमलेला आहे. मृगजळ हे फसवे आहे. ढगांची सावली ही कायम लाभत नाही, कारण ढग एका जागी थांबत नाही, वाऱ्याबरोबर तेही पुढे पुढे सरकतात. मोठे प्रश्नही झाले आहे, संदर्भ स्पष्टीकरण झालेलं आहे. तेव्हा नमस्कार, विश यू ऑल दी बेस्ट, थँक्यू.